विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 17 मार्च. पुढच्या महिन्यात 23-24 तारखेला आपली एक्झाम सुरू होते. तसं बघायला गेलं तर एकच महिना उरलाय, 30 दिवस. त्यात पुन्हा प्रॅक्टिकल्स आहेत कॉलेजमधले. ओके, प्रिलिम सुरू आहेत कॉलेजमध्ये. आणि मला फार वाईट वाटतं बरं का, लक्षात घ्या की अजून आपल्या महाराष्ट्रात काही ठिकाणं अशी आहेत, पुण्यात, मुंबईत, जिथं कॉलेज अजून झालेलंच नाही आहे. मग मला सांगा, जे गव्हर्नमेंट कॉलेज घ्यायला अजून तयार नाही आहे, म्हणजे सुरू करायला म्हणूया आपण, एक्झाम मात्र ते वेळेवर घेणार आहे. ॲक्च्युली राग येईल अशीच गोष्ट लक्षात घ्या. पण महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण आज बोलूया. आपल्याला एक स्ट्रॅटेजी तयार करायची आहे, ती अतिशय महत्त्वाची असणार आहे. 1 महिना आहे ना, माझ्याकडं जो टाइम अवेलेबल आहे तो 1 महिना आहे, पुरेसा आहे. 30 दिवस आहेत, रोज 15 तास तरी अभ्यास करायचा आहे. 450 तास माझा अभ्यास होणार, हा ॲटिट्यूड आता पाहिजे. होईल का माझं कंप्लीट होईल का, रिव्हिजन होईल का, असले प्रश्न मनात आणू नका. लक्षात घ्या, करायचं आहे हे लक्षात घ्या, करायचं आहे. मग पहिली गोष्ट तुमच्या लक्षात आलं का, मी इथं लिहिलंय टाइम जो आहे पुरेसा, प्रॉपर रिव्हिजन करूया आपण. ओके, आणि यूट्यूबवर भरपूर चॅनल्स आहेत जिथे तुम्हाला हेल्प होते बाळांनो. पण तुम्ही घ्या ना हेल्प करून. तुम्ही बघा, ॲक्च्युली ना एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, मी तो नंतर बोलतो, तर लक्षात घ्या. पहिला इकडं बघा की एक्झाम टाइम टेबल, याच्याबद्दल थोडंसं बोलूया आपण. की इंग्लिशचा पेपर झाल्यानंतर तुमचं जर मराठी वगैरे सारखे सब्जेक्ट नसतील तर डायरेक्ट फिजिक्सच्या पेपरला मला वाटतं 9 दिवस सुट्टी आहे. मग त्यावेळेची एक स्ट्रॅटेजी ठरवा तुम्ही. बघा की त्यावेळेस कसं असणार आहे की फिजिक्सला 9 दिवस सुट्टी जरी असली तर त्यातले पहिले 2 दिवस केमिस्ट्री, मॅथ्स या सब्जेक्टला वापरा. ओके, म्हणजे हे त्यावेळेस पण मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, अगदी कुठले टॉपिक पटकन होतात, कुठले केले पाहिजे, सगळी स्ट्रॅटेजी तुम्हाला असणार आहे. 9 दिवसापैकी 2 दिवस फिजिक्स केमिस्ट्रीला वापरले, 2 दिवस मॅथ्सला वापरले, तर 4 ते 5 दिवस फिजिक्सला मिळत आहेत, पुरेसे आहेत. मग तेव्हा तेही टेन्शन नाही आहे, एक्झाम वेळेस त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. आणि जर वर्षा मॅडमनी ऐकलं आपलं, ठीक आहे, आणि केमिस्ट्रीचा पेपर जर शिफ्ट केला तर ते बेस्ट ठरणार आहे. त्यामुळे ते टेन्शन नाही आहे. 1 महिना आणि ते टाइम टेबल पुरेसं आहे आपल्याला. ओके, आता प्रायोरिटी. या 30 दिवसात प्रायोरिटी कुठल्या सब्जेक्टला द्यायची? मी तुम्हाला सांगू का की रिव्हिजन तर मोस्ट इम्पॉर्टंट आहे, तरी देखील असे काही टॉपिक आहेत. आता फिजिक्सचं एक्झाम्पल घेऊया. मी तुम्हाला सांगू का, ऑसिलेशन, सुपरपोजिशन ऑफ वेव ऑप्टिक्स, ते ॲटम मॉलिक्युल्स न्यूक्लियस रिलेटेड टॉपिक आहे. लक्षात घ्या, ॲटम्स म्हणून. ठीक आहे, नावं थोडीशी वेगळी आहेत ना नवीन सिलेबसमध्ये. हे 5 ते 6 टॉपिक असे सिलेक्ट करा, अगदी रोटेशनल डायनॅमिक्स पासून, फिजिक्स मधले, की ज्यांचं वेटेज 6 मार्काचं आहे. हे तर परफेक्ट झाले पाहिजे तुमच्या लक्षात घ्या. मग उरलेले मॅग्नेटिक मटेरियल सारखे टॉपिक आहेत, एकदम सोपे आहेत. ड्युअल नेचर ऑफ लाईट छोटासा टॉपिक आहे. म्हणजे तुम्ही काय करा की ज्यांचं वेटेज जास्त आहे त्याला प्रायोरिटी द्याच बाळांनो. या सुरुवातीच्या 1-2 आठवड्यात हे सगळं कव्हर करा. इलेक्ट्रोस्टॅटिक हा मोठा टॉपिक आहे, पण वेटेज कमी आहे. मग अशा टॉपिककडे दुर्लक्ष करा असं म्हणत नाही मी, पण ते ठेवा बाजूला थोडंसं तरी चालतंय, हे लक्षात घ्या. ओके, बोर्डसाठी. आता रिव्हिजन रोजचा तुमचं, ठीक आहे, 15 तास तुम्ही अभ्यास करताय ना, तर त्यातले 3 ते 4 तास बाळांनो रिव्हिजन करा, हे लक्षात घ्या. राहिलेले टॉपिक पण कव्हर करायचे तुम्हाला, पण प्लस रिव्हिजन ही हवीच आहे, हे लक्षात घ्या. समजा तुमची बोर्ड नाही, तुमच्या कॉलेजची प्रिलिम सुरू आहे. आता बऱ्याच ठिकाणी प्रिलिम सुरू आहे, साताऱ्यासारखी म्हणूया आपण. तर माझं तुम्हाला रिक्वेस्ट आहे की एका दिवसात ना कुठल्याही सब्जेक्टचे सगळे टॉपिक तुमच्यावर रिवाइज होणार नाही आहेत. मग प्रिलिमच्या निमित्तानं काय करा, आणि 16 टॉपिकपैकी जेवढे होतील बेस्ट असे टॉपिक तुम्ही रिवाइज करा बाळांनो, ते उपयोगाचं ठरणार आहे. आलं का लक्षात? टेस्ट. आता जर तुमच्या कॉलेजमध्ये युनिट टेस्ट, प्रिलिम ह्या झाल्या नसतील तर स्वतःहून घरी तुम्ही टेस्ट द्यायला सुरुवात करा बाळांनो. लक्षात घ्या, लिखाणाची प्रॅक्टिस नाही आहे, ही रियालिटी आहे. आता मी काय करणार आहे तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. हा जो प्रकार आहे ना, ओके, मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. म्हणजे मी यश बरोबर बोलून हे ठरलेलं आहे आमचं, त्याप्रमाणे तुम्हाला मी काय करेन की तो PDF तुम्हाला प्रोव्हाइड करेल. मग तुम्ही घरी त्या टेस्ट द्या बाळांनो. तुम्हाला जमतंय का ते बघा. क्वेश्चन पेपर मिळाल्यानंतर तो अटेम्प्ट करायला जमतोय का ते पण बघा. आता होतं कसं बघा की ते पुन्हा चेक करणं फार अवघड आहे. MCQ चेक करणं इझी आहे, पण तुमचं तुम्हाला आयडिया येईल ना. एखाद्या टॉपिकची तयारी करा, त्याच्यावरची टेस्ट द्या, बघा टॉप क्वेश्चन्स कसे येतात ते. आणि आम्ही काय करू, IMP क्वेश्चन वरतीच टेस्ट तयार करू, जेणेकरून ते फायद्याचं ठरेल. ओके,
आता क्वेश्चन बँकचा विषय उरलाय, लक्षात घ्या. मी याच्याबद्दल थोडंसं परत बोलतोय, अगोदरपर्यंत बोललोय. क्वेश्चन बँक मिळाले, ओके, पण तुम्ही सगळ्यांनी ऑब्झर्व केलंय, बघितले ती क्वेश्चन बँक. आता प्रत्येकाच्या फोनमध्ये आहेच क्वेश्चन बँक, लक्षात घ्या. पण त्याच्यावर पूर्णपणे अवलंबून राहू नका. अरे प्रत्येक टॉपिकमध्ये मी बघितलं एक 5-6 MCQs दिलेत, ओके. मग तेवढ्या MCQ केल्या की त्यातल्याच येणार आहेत का? आल्या तर आनंद आहे. क्वेश्चन बँक तर बघा, स्ट्रॅटेजी अशी ठेवा की क्वेश्चन बँक तर सॉल्व्ह करायची आपल्याला, पण तेवढेच प्रॉब्लेम तेवढ्याच MCQ अवलंबून राहून चालणार नाही. एक्स्ट्रा स्टडी ही करावीच लागणार आहे. थोडंच तुम्हाला CET साठी क्वेश्चन बँक मिळणार आहे, सांगा बघू. ओके, काय उपयोगाचं आहे का ते? नाही, हे लक्षात घ्या. मग मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय आता की पहिली गोष्ट, पॅनिक व्हायचं नाहीये, तणावात राहायचं नाहीये. अरे तणाव घेतला की काहीच होणार नाही, लक्षात घ्या. इथं प्रॉपर मॅनेजमेंट हवी आहे तुमची, की मी काय, तुमचं 1 महिन्याचं शेड्यूल तयार करा, 1 महिन्याचं. आता तुम्ही दुसऱ्याकडून मागू नका शेड्यूल की सर तुम्ही द्या टाइम टेबल, असं द्या तसं द्या. नाही, तुमचे जे टॉपिक राहिलेत ते तुम्हाला कव्हर करायचे आहेत. ओके, आता सांगतो तुम्हाला. मॅथ्समध्ये लक्षात घ्या, सेक्शन 2 ना इंटिग्रेशन अवघड जातो. मी बऱ्याच वेळा सांगितलंय. प्रोबॅबिलिटी, बायनॉमियल, हे 2 टॉपिक मिळून 10 मार्काला जवळपास, लक्षात घ्या. आणि बायनॉमियल अतिशय सोपा टॉपिक आहे, अतिशय सोपा आहे. प्रोबॅबिलिटी अतिशय सोपं आहे. आणि ऑलरेडी त्यातला जे काय अवघड पार्ट होते ना, शेवटचे एक्सरसाइज, ते सुद्धा डिलीट केलेत, लक्षात घ्या. त्यामुळं उलट्या हातातले मार्क आहे. ऍप्लिकेशन ऑफ इंटिग्रेशन सोपं आहे. आता होतं काय बघा की क्रॅश कोर्स, आता मला खूप मुलं म्हणतात की सर प्लीज लवकर क्रॅश कोर्स सुरू करा. बघा, मी गेल्या व्हिडिओत बोललोय, ह्याच्यात पण परत बोलतोय की जर एकदा CETचं थोडीशी जरी आयडिया आली ना कधी होणार आहे, मग त्यानंतर मला क्रॅश कोर्स सुरू करायचा. आता होतं काय बघा की बोर्डसाठी क्रॅश कोर्स नाही, मी तुम्हाला फ्रीज ते देणार आहे, लक्षात घ्या. बघा, IMP क्वेश्चन्स, IMP डेरिव्हेशन्स, न्यूमेरिकल्स, त्याच्यानंतर रिॲक्शन्स, लक्षात घ्या, हे सगळं प्रोव्हाइड मी करतोय. पण मी तुम्हाला सांगू का, मला सांगण्यात अतिशय आनंद होतोय की तुम्हाला बाकीच्या चॅनलवर पण हे सगळं मिळतंय बाळांनो, मिळतंय. ओके, आता निशांत सरांनी पण इम्पल्स बॅच वरती IMP डेरिव्हेशन्स घ्यायला सुरुवात केलेली, लक्षात घ्या. ओके, केमिस्ट्रीचं मी घेतोय. लास्ट मी तुम्हाला अल्डिहाइड, कीटोन, कार्बोक्सिलिक ऍसिड कव्हर केलं होतं, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इलेक्ट्रोकेमिस्ट्री चाललंय आपलं, तो आज फिनिश होईल, लक्षात घ्या. सोल्युशन, त्याच्यानंतर केमिकल कायनेटिक्स, प्रत्येकाचे न्यूमेरिकल्स आहेत व्हिडिओ तयार. तरी देखील नवीन व्हिडिओ पण प्रोव्हाइड करून तुम्हाला देतोय मी. ओके, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, फक्त अभ्यास करा, अभ्यास करा. एक लक्षात घ्या, पॉलिटिक्समध्ये घुसू नका. ओके, म्हणजे मला काय म्हणायचं आहे की बाकीच्या निर्णयांची जी काय वाट बघत बसू नका. आता आपल्याला कुठे मोर्चा काढायचा नाही किंवा काही नाहीये, कारण वेळ पण नाहीच आहे, लक्षात घ्या. अगदी लास्ट मोमेंटला एखादं डिसिजन, एक्झाम पुढे झाली तरी चालू शकते, नाही गेली तरी माझी तयारी आहे, असं आपल्याला पाहिजे, लक्षात घ्या. ओके, आता एक मी काय करतोय बघा, समजून घ्या की थोडंसं ना बोललोयच तर मी जरा फिजिक्स बद्दल तुम्हाला काही गोष्टी आता एक्सप्लेन करतो. आता फिजिक्स बद्दलच का बोलायचं मी तुम्हाला सांगतो, कारण फिजिक्सचा पेपर नेहमी बोर्डच्या एक्झाममध्ये पहिला असतो. म्हणजे इंग्लिश सोडून द्या, मराठी सोडून द्या, PCMB ग्रुप मधला पहिला फिजिक्स असतो. ओके, फिजिक्स झाला की लगेच केमिस्ट्री, लगेच मॅथ्स आहे, बरोबर आहे, एक दिवसाच्या गॅपमध्ये. आणि जर फिजिक्सचा पेपर अवघड गेला तर त्याचा इम्पॅक्ट हा दुसऱ्या पेपरवर होतोच, लक्षात घ्या. माझा दरवर्षीचा अनुभव आहे, किती मुलांना सांगितलं तरी ते रिलॅक्स राहतात, त्यांना वाटतं होईल, सोपा झालाय, मी एवढं. तसं नाहीये बाळांनो, खूप मन लावून तुम्हाला अभ्यास करावाच लागणार आहे फिजिक्सचा. नाहीतर काय होतं बघा की फिजिक्स पेपर अवघड गेलाय, तो घरी आला की मूड नसतो लगेच अभ्यासाचा. असं फार थोडी मुलं असतील, तर पेपर अवघड गेला ठेवा बाजूला, चला केमिस्ट्री करूया, नाही, तो दिवस तसाच निघून जातो दुःखात म्हणूया आपण. ओके, आणि दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपण कसतरी अभ्यासाला करायला सुरुवात करतो. दुसरा दिवस संपेपर्यंत आपल्या लक्षात येतं की उद्याच केमिस्ट्री आहे, आणि एक दिवस सुट्टी ना, मग केमिस्ट्रीचं पुन्हा टेन्शन येतं. आणि फिजिक्स केमिस्ट्री अवघड गेला की पुन्हा मॅथ्सला होतं. पण मला यावर्षी हे होऊन द्यायचं नाहीये, मी तुम्हाला अगोदरच अलर्ट करतोय. आता जस्ट बघा, मी सगळ्या टॉपिकची नावं लिहिलेत आणि त्यांचे मार्क्स लिहिलेत, मी विथ ऑप्शन लिहिलेत, तर लक्षात घ्या, माझ्यासाठी ते इम्पॉर्टंट आहे. आणि मी नेहमी सांगतो कधीही बघा या टॉपिक पासून सुरुवात करायची, मॅग्नेटिक मटेरियल. आता पेपर माझ्याकडं YCचाच आहे, लक्षात घ्या, म्हणजे साताऱ्यातल्या सायन्स कॉलेजचं म्हणूया आपण. बघा, काल जी प्रिलिम झाली ना त्यात त्यांनी ऑर्बिटल मॅग्नेटिक डायपोल मोमेंटचा फॉर्म्युला काय असतो रे, EV/2 MORB लिहूया. त्याच्यावरचं न्यूमेरिकल 3 मार्काला विचारलं होतं. ऍक्च्युली 2 मार्काचं न्यूमेरिकल आहे, पण त्यांनी 3 मार्काला विचारलं होतं.
EVR सगळ्यांच्या व्हॅल्यू दिल्या होत्या लक्षात घ्या. रेडियस 2 मीटर दिली होती, 2 ला 2 कॅन्सल, पटकन मिळते व्हॅल्यू. युनिट लिहा, पैकीच्या पैकी मार्क मिळणार. झाले का 3 मार्क. किती मार्काचा टॉपिक आहे? 5 मार्काचा. एक्सप्रेशन किती आहे? एवढं एकच एक्सप्रेशन आहे त्याच्यात. एक्सप्रेशन विचारलं का? नाही, त्याच्यावरचं न्यूमेरिकल विचारलं. बरोबर आहे. मग अजून 2 मार्काला काय विचारलं त्यांनी? डिफाईन मॅग्नेटायझेशन आणि गिव्ह SI युनिट. 2 मार्क. अरे झाले ना 5 मार्क. मी तुम्हाला सांगतो की फर्स्ट प्रायोरिटी मी सांगतो काय लक्षात घ्या, की हाच टॉपिक कंप्लीट करायचा नेहमी लक्षात घ्या. हाच टॉपिक घ्यायचा तुम्ही अभ्यासाला म्हणूया आपण. आता तो झाला ना टॉपिक लक्षात घ्या, की मी तुम्हाला सांगतो एवढे टॉपिक सेक्शन 1 चे आहेत. बरोबर आहे, लक्षात घ्या, खूप आहेत. तर मी तुम्हाला सांगतो याच्यातला ना कुठलाही तुम्ही घेऊ शकता लक्षात घ्या, पण हा टॉपिक मला बरा वाटतोय, रोटेशनल डायनॅमिक्स. का? पहिला टॉपिक आहे, वर्षाच्या सुरुवातीलाच केलेला आहे तो, परत परत त्याची रिव्हिजन झालेली आहे आणि 7 मार्काला आहे. मग याच्यातलं काय आलं तुम्हाला मी सांगतो, पॅरलल ॲक्सेस थेरम. मी तुम्हाला सांगू का, पॅरलल नाहीतर परपेंडिक्युलर प्रत्येक वेळेस असतंच लक्षात घ्या. मग तुमची स्ट्रॅटेजी कशी हवी आहे माहिती आहे का, की न्यूमेरिकल्स पण करायचे बरं का. मी तुम्हाला सांगतो कालचा पेपर मी डिटेलमध्ये स्टडी केलाय आणि माझा एक अनुभव सांगतोय बरं का. लक्षात घ्या की आमच्या साताऱ्यात जे सायन्स कॉलेज आहे ते एकदम बेस्ट कॉलेज आहे लक्षात घ्या. त्याचे क्वेश्चन पेपर जे असतात, भले ते युनिट टेस्ट असतो, सेमेस्टर असतो, प्रिलिम असू दे, ते एकदम क्वालिटी पेपर असतात लक्षात घ्या. आता क्वालिटी म्हणजे बऱ्याच जणांना वाटेल पेपर क्वालिटी नाही बनवणं, लक्षात घ्या त्यातले क्वेश्चन असतात अगदी बोर्ड सारखेच असतात. आणि 2013चा अनुभव आहे माझ्याकडं. मी नवीन बॅच होते त्या वर्षी पण YC मध्ये वर्षभर जे पेपर झाले होते त्यातलेच प्रश्न आहे तसे बोर्डला होते लक्षात घ्या. तर मी तुम्हाला सांगू का की YCत मी बघितलं सगळे न्यूमेरिकल्स त्यांनी टेक्स्टबुक मधलेच घेतले होते, सॉल्व्ड होते. मी तुम्हाला सजेस्ट करतोय मित्रांनो लक्षात घ्या की टेक्स्टबुक मधल्या सॉल्व्ड प्रॉब्लेमकडे दुर्लक्ष करू नका. ते क्वेश्चन बँक बाजूला ठेवा, टेक्स्टबुक मधले सॉल्व्ड प्रॉब्लेम. आता जर बघितलं ना की रोटेशनल डायनॅमिक्स तसे प्रॉब्लेम किचकट वाटतात सॉल्व्ह केलेले लक्षात घ्या, म्हणून आपण सॉल्व्ह करून दिलेले, पण तेच एक्झाम मध्ये येण्याचे चान्सेस जास्त आहेत लक्षात घ्या. मग आता हे 2 टॉपिक जरी केले आपण बघा, तो आणि हा, 12 मार्क झाले रे पाहुणो. 12 खूप झाले लक्षात घ्या. 12 मार्क म्हणूया आपण, सिरियसली खूप झाले लक्षात घ्या. आणि म्हणजे तेवढ्यावर समाधान नाही मानायचं, म्हणजे 12 मार्क ठीक आहेत. आता जर पुन्हा माझं म्हणणं तुम्ही ऐकून घेतलं तर मला कुठले टॉपिक बरे वाटतात? ड्युअल नेचर ऑफ लाईट. ओके, ड्युअल नेचर खूप सोपं आहे. आइन्स्टाईन्स फोटोलिटिक इक्वेशन आहे, त्याच्यावरतीच न्यूमेरिकल आहेत लक्षात घ्या. ओके, इकडे जर बघितलं ना तर ऑसिलेशन मोठा आहे टॉपिक, वेटेज तुलनेत कमी दिसते तुम्हाला. ओके, पण आहेत क्वेश्चन. सिंपल पेंडुलम आहे, ठीक आहे, भरपूर क्वेश्चन्स आहेत. पण थांबा, हा टॉपिक जो आहे ना 6वा, सुपरपोजिशन ऑफ वेव्ह लक्षात घ्या. तर तुम्हाला सांगू का, पाईप ओपन, पाईप क्लोज, व्हायब्रेशन ऑफ स्ट्रिंग लक्षात घ्या, ह्याच्यावरती डेफिनेटली क्वेश्चन हा असतोच. ठीक आहे. आता कसं आहे बघा, सांगायचंय भरपूर मला लक्षात घ्या, पण असं सांगण्यापेक्षा एक व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनवर शेअर करतोय की मॅग्नेटिक मटेरियल इन 10 मिनिट्स असा व्हिडिओ आहे लक्षात घ्या. मी 10 मिनिटात त्याची रिव्हिजन घेतले. ओके, तसेच मी रोटेशनल डायनॅमिक्स त्याचे पण IMP क्वेश्चन्स तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेले आहेत. तसे बाकीच्या टॉपिकचे पण मी एक एक लवकरात लवकर व्हिडिओ ते मी प्रोव्हाइड करतोच तुम्हाला. ठीक आहे. मग माझं काय म्हणणं आहे की मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे टाइम मॅनेजमेंट परफेक्ट करा, दिवस वाया घालवू नका. तुम्ही काहीच न करता नुसतंच रडत बसला, होईल का पोर्शन, होईल का पोर्शन, कसं होईल, अजून क्लासमध्ये पोर्शन झाला नाही आहे. अरे एका दुसरा टॉपिक राहणार आहे प्रत्येक ठिकाणी बरं का. ही सिरियसली ही वस्तुस्थिती आहे. कॉलेजमध्ये तर काय झालं हे तुम्हाला माहिती आहे, मला पण माहिती आहे. आता कॉलेज जिथं सुरूच झालं नाही तिथं ऑनलाईन सगळा पोर्शन झालेला आहे. तुम्हाला कितपत समजतं तुम्हाला माहिती आहे. मग अशा वेळेस बाळांनो कसं आहे की जे आहे आपल्या हातात तेवढं करायचं, पॅनिक न होता लक्षात घ्या आणि चांगले मार्क मिळवायचे आहेत. बोर्डला तुम्हाला पडतीलच चांगले मार्क, पण CET साठी लक्षात घ्या बोर्डची एक्झाम चांगलं जाणं महत्वाचं आहे. ओके, येते का लक्षात? म्हणजे कसं आहे बघा की बोर्डची चांगली एक्झाम दिली आपण, त्यात चांगले मार्क मिळाले की तो कॉन्फिडन्स आपल्याला CET साठी पण उपयोगी पडणारच आहे. मग आता सगळ्यात महत्वाचं काय या व्हिडिओतलं, सॉल्व्ड प्रॉब्लेम्स. मी इथून पुढे ती पण सिरीज सुरू करेन बाळांनो. मग ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.